तुला पण लहानपणी काय म्हणायचं गं? अमृत. नाही, आणखीन एक काहीतरी होतं ना. लालू लालू. लालू मला चैतन्य चैतूदादा म्हणजे अरुणा मावशीच्याकडे म्हणजे चैतूदादाने माझं नाव लालू ठेवलं होतं. मला तू अमृत म्हणायचीस. ठीक आहे. लालू. बाबा मला चंपी आणि गंपू म्हणायचे. गंपू. हा, गंपू आहे ना, आठवत नव्हतं मला. कशाला तुला आठवायचं पण गंपू आहे ना? नाही, लालू तू आज आहे मला ना. लालू आहे ना. गंपू म्हणणार आहेस. लालू. आज मी लालू आहे आणि फिरवून झालंय. ओ वाव आहे हा बदमाश डिरेक्टर आहे. जगभरात कुठेही जा, कितीही फॅन्सी हॉटेलमध्ये खा, शेवटी आईच्या हातचं ते आईच्या हातचंच असतं. सो आई तू आज काय बनवणार माझ्यासाठी? मी काय बनवणार आहे? माझ्या डोक्यात सगळ्या जुन्या गोष्टी आहे. फोटो बघून इतक्या येत आहेत हा. की मला वाटतं असं काहीतरी जुनं काढून बनवूया का काय. अगं पण तू काय हे काय बघतेस तू? आई शपथ. लहानपणची एक आठवण आली मला त्यातनं. अगं पण हा आपला ऐतिहासिक फोटो आधी पहिल्यांदा बघू दे. तर आई मला खूप आठवतं की आई मला तिच्या साड्यांचे फ्रॉक्स शिवायचे. म्हणजे आई सगळ्यांनाच माहिती असेल, आई राष्ट्रीय नाट्य विद्यालयाची विद्यार्थिनी आहे. ते तर आहेच. म्हणजे दिल्लीचा इन्फ्लुएन्स तर आहेच, पण त्याही आधी म्हणजे राष्ट्र सेवा दलाचा पण एक होता, निळूभाऊ वगैरे या लोकांच्याबरोबर कामं करता करता एकंदर स्टेजवर काहीतरी वेगळं घालून जायचं हे खूप लहानपणापासून मनामध्ये असं तयार झालेलं होतं. मला आठवते त्यामुळे लहानपणी आमच्या घरात असे कोण आईच्या तालमी चालू असायच्या. हे बघ. कोण लोक येत असायचे. हा एक भारी फोटो आहे. हे आम्ही, माझा मुलगा, सून, माझा जावई, माझी मुलगी आणि बाबा आणि मी असे आम्ही बागेमध्ये ही पोज घेऊन तळजाईची बागे ह्याच्यातनं काय निघते बघूया जरा आई. आणि ह्याच्या चक्क हे जे आपण ज्या घरात आत्ता आपण बसलोय, तू जिथे बसला आहेस तिथे विजय तेंडुलकर बसले होते या खुर्चीवर. हा, खुर्चीही नव्हती परंतु अच्छा, तर या जागी. तो हा फोटो आहे. आणि गोपू देशपांडे माझे मोठे बंधू पण त्यांच्याबरोबर आहे तिथे. तर हा एक खूप दुर्मिळ असा मस्त फोटो आता आपल्याला सापडलेला आहे. वाव. आणि माझा नवरा पण आहे ह्याच्यात, सुभाष. हा आमचा एक खूपच खेळकर फोटो आहे आमच्या नवरा बायकोंचा किंवा आमच्या मित्रमैत्रिणींचा असं म्हणता येईल. ज्यावेळेला तो ही वॉज ऑलरेडी अफेक्टेड बाय द डिमेन्शिया. But this is the most beautiful companionship I have seen. आणि जेव्हा बाबांची मेमरी जायला लागली, ते सगळं विसरायला लागले, त्या सगळ्यात सुद्धा आईचा आणि त्यांचा बंध खूप घट्ट होता. म्हणजे ते आम्हा सगळ्यांना विसरले, परंतु मला आठवते की शेवट जेव्हा बाबा गेले तेव्हा त्यांना गिळता येत नव्हतं, पण आईच्या हातचं पाणी त्यांनी गिळलं होतं हे मला आठवतंय. तर ते वेगळं काहीतरी नातं मला वाटतं. व्हॉट वॉज इट? ते एक नातं मी बघू शकले आणि त्यांच्यातलं ते मैत्र मला, त्याची मी साक्षी आहे, म्हणून मला खूप छान वाटतं. सो दिस वॉज आता हे सगळं फ्रेंडशिप आय हॅव सीन. आणि आता मला थोडी भूक लागायला भावनिक खाद्य झालेलं आहे आता बाकी. आणि मला आता भूक लागायला लागलेली आहे. त्याच्यामुळे आपण आता, तू आज काय बनवणार आहेस ते मला बनवणार आहेस? हो, म्हणजे तू मला सांगणार आहेस आणि मी बनवणार आहे. हो. आणि आपण न भांडता ते करणार आहोत. येस. दे टाळी आई. ते एक म्हणजे इतिहासच घडेल तो आज. पण मला म्हणजे जेव्हा असं विचारण्यात आलं की काहीतरी पदार्थ करायचा, गप्पा मारायच्या वगैरे, तर मी म्हटलं की कडाकणं हा शब्द एकदम, एक तर दसरा वगैरे आत्ता नुकतंच होऊन गेलाय, तर त्यामुळे आज कडाकणं करायचं की काय असा एक प्रयत्न आम्ही करणार आहोत. तर ही आहे कणिक, एक वाटी घे आणि पाव वाटी तो मैदा घे. आता हा अर्धी वाटी गूळ पावडर आहे. बर. अर्धी वाटी घेऊ शकते तू. आता डाळीचं पीठ घे. ओके. हां, तेवढं घे. आणि तेवढाच रवा. हां. आणि थांब, वेलची पावडर मी अजून घेतली नाही, कारण आपल्याला मोजून घ्यायची होती. नाही, मोजून नको. ती जेवढी आहे तेवढी घ्यायची. अंदाज आहे, पण जेवढी आहे तेवढी. आणि हे पण टाक, मिल्क मसाला आहे थोडासा. याला जरा भूक पाडा दे. असं मी पाडू का चमच्याने? हां, आळं बनव, आळं ना. हां हां.
आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर तूप घाल. बरं, माझ्या आईच्या घरचं तूप जगात कुठे नाही आहे. आणि तर आता हे जर हाताने मिक्स करून घे. वाव. तुला जर गरज वाटत असेल तर आणखी दूध घालता येईल. थोडंसं एकजीव होऊ देत. लहानपणी मी कधीही स्वयंपाक या गोष्टीमध्ये कधीच इंटरेस्ट घेतला नाही आहे. आणि आता मी तुला शहाणपण शिकवायला इथे उभी आहे, याची मला स्वतःलाच फार गंमत वाटते आहे. थोडंसं दूध लागलंय. भाकरी हा माझा सर्वात कधी न चुकणारा पदार्थ आहे असं मी आजपर्यंत तरी मानत आली आहे. आणि माझा मला आईचा जमते. सगळ्यात आवडता पदार्थ. हां. आणि माझ्याकडे मग कुणाला यायचं असेल जेवायला वगैरे, म्हणजे आत्मकथाच्या काळात तर खूपदा असं व्हायचं की डॉक्टरना पण भाकरी आवडते, सुहासला पण भाकरी आवडते. मग प्रयोग झाल्यावर बालगंधर्ववरून आम्ही आमच्या पद्मावतीच्या घरी जायचो आणि मग आम्ही एकत्र जेवण करायचं वगैरे अशा मस्त. त्यावेळेला मग मी स्वतः भाकरी करायची. अमृताला ना म्हणजे तिला काही खाण्यामध्ये तिचं मनच नसायचं, काहीतरी तिचं भलतंच डोक्यात चालू असायचं. म्हणजे तिच्या डोक्याशी, पोटापेक्षा डोक्याशी संबंध कॉन्स्टंटली काहीतरी सुरू असायचं. तंद्री कुमारी. हां. आम्ही त्यावेळेला नेवाशाला होतो, बदली झाली होती नगर जिल्ह्यात. तर मोठा बंगला होता आणि बंगल्याच्या अवतीभोवती बाग होती. त्या बागेत फिरत फिरत तिला दूध पोहे खायला घालणे हा माझा एक उद्योग होता. आणि मग गाणी म्हणत, तिला गाणी आवडायची मात्र खूपच. तर तिला मी एक गाणं म्हणून दाखवायची. चिवताई चिवताई येऊ का घरात, ये रे बाबा कावळे दादा लवकर ये घरात. चिवताई चिवताई काय झोपू मी कुठे, झोप बाबा कावळे दादा त्या कोपऱ्यामध्ये. कडाम कुडुम आलं का, कडाकण आलं. कडाम कुडुम काय खातो रे, मुंजीची सुपारी मी खातो रे. मला दे मला दे मला दे जरा, संपली जातो मी घरा टाटा. असं करून तो कावळा निघून जायचा. वा मस्त. जम्या. जम्या. आई, हे मळून झालं. हे किती वेळ ठेवायचं आता? हे आता आपण एक साधारण अर्धा तास ठेवूया. अर्धा पाऊण तास ठेवायचं. बरं मग आई, आपल्याकडे जर आता अर्धा पाऊण तास असेल तर मी एक अजून थोडी हवरट बनणार आहे. आणि मला तुझ्या हातचं सगळ्यात जास्ती काय आवडतं असं जेव्हा मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी इंद्रशी बोलले तेव्हा मला असं लक्षात आलं की मला तुझ्या हातची भाकरी खूप आवडते. आणि जर हे पीठ आपल्याला अर्धा पाऊण तास ठेवायचं असेल तर तोपर्यंत तू मला तुझ्या हातची भाकरी करून देशील का, अशी मी तुला नम्र विनंती करते. म्हणजे करेनच मी भाकरी, पण भाकरी 10 मिनिटात होते. म्हणजे मी 10-12 भाकरी करू. नाही, मग आपण तोवर गप्पा टाकत करूया ना. आईकडनं इतक्या गोष्टी आल्या आहेत की मी काय काय घेतलंय तरी, म्हणजे गाणं एक तर आवाज. हा, मला त्याचं फार बरं वाटतं. म्हणजे मी माझं गाणं खूप परस्यू नाही केलं, पण ते ती करती आहे, त्याचा मला खूप आनंद आहे. आणि तिला तो आवाज मिळाला माझ्याकडून, त्याची मला कॉलर टाक. अगदीच. म्हणजे ती माझी खूपच मुलाची गोष्ट आहे. आणि दुसरं मला आठवतं मी जेव्हा शाळेत नाही यायचे ना लहानपणी, तेव्हा आई आत्मकथा करायला तिने सुरुवात केली होती. आत्मकथा नाटक डॉक्टर लागून. ती घरी येऊन ती असं स्क्रिप्टवर वाचत बसलेली असायची स्वतःशी, ते संवाद वगैरे. तर मी आईला म्हणायचं, हे तू काय करतेस? तर ती म्हणायची की अगं, आपण ना त्या भूमिकेच्या आसपास असायला हवं, म्हणजे तिची आणि आपली ओळख होते. अँड दॅट मी ते खूप हे करते की पाहते की आपलं एक त्या कॅरेक्टर बरोबर एक आपण असं म्हणतो रुंजी घालणं, की त्याबरोबर असणं. आणि त्यातनं ते मग त्याचं मन उलगडत होत जातं त्या भूमिकेचं. आणि मग ती तिच्या मनाच्या आतलं आपल्याला सांगायला लागते. सो डेप्थमध्ये कुठल्याही कॅरेक्टरच्या जाणं हे मी तिला करताना पाहिलं. आणि आईकडनं तो, म्हणजे मला असं वाटतं की ते उत्साहाचा झरा माझी आई आहे. म्हणजे अजूनही तिचं वय आणि हे सगळं विसरून आत्ता पण तू बघतोयस की हाऊ ती एक धबधबा आहे. तर तो धबधबा माझ्या हात वाहत राहिला पाहिजे असं मला वाटतं. दॅट इज द थिंग आय वुड लाईक टू टेक फ्रॉम हर. पण मला आठवतंय, म्हणजे आधी मला अगदी लहान असताना भाकरी आवडायची नाही, पण थोडी मोठी झाल्यानंतर मला एकदा तू, म्हणजे मला ती कधी आवडायला लागली हे मला आठवतं तो दिवस. अरे हो, कारण तू मला असं म्हणाली होतीस की अजून बाकी सगळं व्हायचं होतं आणि मला भूक लागली होती. म्हणलं नाही, मी नाही भाकरी खाणार. तू भाकरी काय केलीस? तू मला म्हणालीस हे अमृत, त्याचा तुझ्या भाकरीचे छान पापुद्रे सुटतात ना, सुटायचे. तर तू म्हणालीस की तो पापुद्रा उघड, त्याच्यावर तूप टाक, त्याच्यावर मीठ असं शिंपड, खाऊन बघ. मला असं जाणवलं की तो खरखरीत असा भाकरीचा असा तो स्पर्श. आणि मी एक पापुद्र्याचा. आणि तू मला
म्हणजे काहीतरी टेम्पटिंग म्हणून तुम्हाला म्हणालीस की तू जर ती खूप वेळा चावलीस तर ती गोड लागेल तुला भाकरी, म्हणजे असं थोडासा एक आपल्या Yes, yes. ह्याचा त्याच्यात चव येईल त्या भाकरीची म्हणून. आणि तेव्हा मला इतकी भूक लागली होती की मी ते सगळं केलं आणि नंतर मी तूपमीठ भाकरी माझ्यासाठी सगळ्यात सर्वोत्कृष्ट खाद्य म्हणून मी अरे वा. केलं ते आजतागत. सो ते त्या खाद्याच्या दिशेने आपण चाललेलो होतो आणि हो, आणि हे तू जे करतेस नाही आणि तुझ्यासारखे मऊ हात पण पाहिजे अर्थात ते करायला. नाही असं काही नाही, उलट कडक हातांचे बायकांना पटापट इतक्या त्यांचं वाढती भाकरे. माझ्या आई जेव्हा करायची तेव्हा असंच हो का? हो असाच आवाज. आजी पण अशा म्युझिक मध्ये करायची तुझ्या म्युझिक मध्ये. म्हणजे मी तिच्या म्युझिक मध्ये गाते असं म्हणायचं, कारण माझ्या कानात तो आवाज बसलेला आहे ना. झाली भाकरी. आह बाबा मला तो वास यायला लागला. ओह काश मी हा वास तुमच्यापर्यंत पोहोचवू शकले असते, गरम भाकरीचा. आयुष्य अन्नदाता नावाचं एक आम्ही हे करायचो राष्ट्रसेवा दलामध्ये, टॅब्लो म्हणायचे त्या काळात त्याला, पण त्याला आपण लोकनृत्याचा एक प्रकार म्हणू शकतो. तर त्यातली गाणी इतकी अप्रतिम होती. वसंत देसाईंनी म्युझिक दिलं होतं, तर त्याच्यामध्ये सगळं शेतकऱ्याचं जीवन होतं, म्हणजे वेगवेगळे ऋतू, मग त्यांना कशा ह्याच्यातून जावं लागतं. तर त्याच्यामध्ये ते एक गाणं होतं की भाकर कांदा झुणका रांदा, भाकर कांदा झुणका रांदा, पोट भरे रायाच, बिन मोलाच बिन तोलाच, सोंगडी शेतकऱ्याच. आहा काय ती गाणी होती अगं एकापेक्षा एक. अरे फुगली, अरे फुगली. हा क्या फुगी है. स्वतः मला या जगात सगळ्यात जी आवडते ती अशी माझ्या आईची भाकरी ही तयार झालेली आहे. आता आई ग तू हे मला आपण त्याला तूप लावूयात. बास आई खूप आहे तूप. आज चालतं आज सगळं डाएट वगैरे बाजूला. मीठ हवंय? हो अर्थात, कारण ते मीठ आणि खमंगपणा याची एक मिळून जी चव येते ना त्याला, ती फार कमाल असते. हा ते तू पीठ जे म्हटली होतीस हो ठेवायचं होतं, हो आता आपल्याला करायला हरकत ते आपण करायला. कडाकण्यावरती भाकरीवरनं मी ते खात राहते. ओके. मी करत राहते. नाही मी तुला मदत करते. सो आपण ते कडाकणं आता करूया. येस, कडाकणी म्हणजे आमच्या लहानपणी मला आठवत आहे गंमत. आणि तू सुद्धा एकदा लहानपणी मला विचारलं होतं, अगदी तू छोटी होतीस, तुला कडाकणं अजून एवढं माहिती नव्हतं. आणि ते दसरा आणि नवरात्रात केलं जातं ना, आणि त्याला देवीला त्याचा असा हार घातला जातो वगैरे वगैरे. तर दुसऱ्या हे सगळे स्टोरी तुला सांगितली आजीनी किंवा मला आठवत आजीनी सांगितली असेल. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर तू विचारलंस, आई देवीनी कडाकणं खाल्लं का? म्हणजे तिला जो हार घातलाय त्याला म्हणजे तिला वाटलं की देवीला विचारेल भूक लागली असेल तर तिने खाल्लं की काय. बरं आई ग, हे जे आहे हे मला तू सांगितलं होतंस की त्याला हे फुगू नये म्हणून त्याला सुरीने चिरे पाडायचे. ओके. टाकत आहे आणि तेल तापलंय का आता? हो तापलंय. पण मग आजीच्या हातचं मला आठवतं, आजी पण खूप समाजकार्य करायची. समाजकार्यामध्ये आणि घरात दोन्हीकडे लक्ष असायचं, त्यामुळे ती असल्या बारीक सारी गोष्टीमध्ये पडायची नाही. एक रोजचे स्वयंपाक करायचे, पण शिरा बिरा खूप मस्त करायची. आजीच्या हातचा शिरा ना. हो, आणि साबुदाण्याची खिचडी तिची अप्रतिम व्हायची. नाटकाची आवड होती, त्यांनी अत्र्यांची नाटकं काही केली होती रहमतपुरात. बरं आई, किती मला आता हे कडाकडे बघून मला अगदी खायची. आता तू जसं पटपट करशील तशा पटपट सगळ्यांना खायला मिळते. खाण्याच्या दिशेने आपण आपला मोहरा वळवूयात. आई वास्त फार खमंग होतं. वा बघूया कसं चाललंय. वाव, कडकपणा तर आलाय बुवा गाड्या. आई तुझा कडामकडून आवाज इथपर्यंत येतो मला. कडाम कडूम काय खातो रे. गुळ चांगला बरोबर झाला इथं. करेक्ट. जुळून आलेला आहे, उत्तम झालेला आहे. पण तुम्हाला आमचा एपिसोड कसा वाटला आम्हाला कळवा. तुम्हाला तुमच्या आईच्या हातचं काय काय आवडतं ह्याविषयी पण कळवा. आणि भारतीय टुरिंग पार्टी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मला खाण्यात वेळ झाला नाही त्यामुळे शेअर करा बरोबर सांगितलं असते. मी कडामकडूनमध्ये अडकले होते. शेअर करा.